सावंतवाडी मिनी महोत्सवाला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे एकाच मंचावर आले। शिवसेनेच्या या दोन्ही नेत्यांनी उपस्थितांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या। महोत्सवाचा शुभारंभ करून दोन्ही नेते एकत्र रवाना झाले। सावंतवाडी मिनी पर्यटन महोत्सवाला शिवसेना नेते माजी मंत्री आमदार दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांनी उपस्थिती लावली होती। दोघांनाही मुंबईला रवाना व्हायचं होतं। योगायोग म्हणजे दोघेही एकाच विमानानं मुंबईला जाणार होते। व्यासपीठावर भाषणावेळी दोघांच्याही हे लक्षात आलं। महोत्सवाचा शुभारंभ करून निघताना केसरकरांनी निलेश राणेंना आपल्या गाडीत बसण्याची विनंती केली। त्यानंतर दोघेही एकाच गाडीतून गोवा येथील मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिशेनं रवाना झाले। यानंतर एकत्र विमान प्रवास करत त्यांनी मुंबई गाठली। कार्यक्रमात भाषणावेळी दोघांनीही येणाऱ्या काळात खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचे तिन्ही आमदार मिळून सिंधुदुर्गचा कायापालट करू असा विश्वास व्यक्त केला। त्यामुळे एक गाडी एक विमान अशी सफर करणारे राणे आणि केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचं विमान देखील वेगानं उडवतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होते। विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।